तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. पद आणि खुर्ची याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारे, कायमच हटके आयडिया राबवून सर्वांना थकीत करणारे तहसीलदार आर.जे. पवार यांचा निरोप समारंभ पार पडला. यावेळी सारेच भावुक झाल्याचं पाहायला मिळालं. हा क्षण सर्वांसाठी भावनिक ठरला. सकाळी 6ची एसटी पकडण्यासाठी घरातून 5:30लाच पायपीट करावी लागायची. त्याआधी तासभर पहाटे 4:30ला उठून आवरावे लागत असे. भरभरून प्रेम वाट्याला येणारे सरकारी अधिकारी क्वचितच असतात. तेच प्रेम लाभलं तहसीलदार आर.जे. पवार यांना. नुकतीच त्यांची कणकवलीतून देवगडला बदली झाली. यानिमित्त महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यांनी केलेलं काम कायमच सामान्यांसाठी वेळ काळ न बघता धावून जाण्यामुळे ते सर्वसामान्यांच्या पसंतीस उतरले होते. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांचा सन्मानही करण्यात आला. यावेळी त्यांना निरोप देताना सारेच भावुक झाल्याचं पाहायला मिळालं. वैभववाडीच्या वाभे मंडळाधिकारी म्हणून काम केलं. रानडे मॅडमचे मिस्टर मनोज रानडे हे या जिल्ह्याचे RDC होते आणि एक इन्सिडन्स काहीतरी घडलं आणि त्या ठिकाणी इथं दुसरा माणूस द्या असे जनमानसामध्ये थोडीशी हे होते. मी काय मागितलं नाही आणि मला माहीत नाही. एक दिवशी साहेबांचा फोन आला. मला ते नेहमी अगदी वेगळ्या लाडक्यात भाषेत मला सारखे आरजेच म्हणायचे. आरजे तुला कणकवलीला आणला आहे. आणि मग खरं तर आता धक्काच बसला. पण मी म्हटलं कणकवली हा मोठा तालुका आहे आणि त्यातलं कणकवली मंडळाधिकारी ही रिस्की आहे. मला त्याची जाणीव होती. परंतु साहेबांचे ते 2 शब्द मला आठवतात. मला माहिती आहे तू हे काम करू शकतोस, तूच हे मिळवू शकतोस आणि म्हणून तुला ही जबाबदारी दिली आहे. आणि सर हे जे काही मंडळाधिकारी बांधण्याचा जो मला योग आला किंवा त्याच्या पाठीमागेच अशीच करू शकते की महसूलमधला मंडळाधिकारी एक न्यायिक काम करतो. तो कुठेतरी पडवीत बसतो. त्याच्यासमोर आपल्यापेक्षा जास्त तज्ज्ञ शिकलेले LLB झालेले वकील येतात, आर्ग्युमेंट करतात आणि आपण कुठेतरी खुर्ड्यात बसल्यासारखं न्याय देण्याचं काम करतो. आणि मग मला असं वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे. पण आपल्या ते सहकारी मंडळी आता मगाशी येऊन गेलेली करंबेळकर आणि मंडळातले सगळे मंडळी सहकार्य केलं. तुम्ही पुढाकार घेतला तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि सांगायला तर आताही वाटतं तुम्हाला तलाठी ऑफिसला 2.25 लाखाचा निधी होता आणि आता जे मंडळाधिकारी कार्यालय आहे तलाठी कार्यालय जवळजवळ 6 ते 6.5 लाखाचा आहे. आणि एक तिथं ते झालं आणि 6 महिन्यात माझी बदली झाली. पण असं नाही मला म्हणजे कधी नाही वाटलं की बाबा आता मी 6 महिन्यात माझी बदली होणार आहे, मी कशाला हे करू. आणि ते माननीय जिल्हाधिकारी वीरेंद्र सिंह आपल्या सगळ्यांना ज्ञात इतके कडक शिस्तीचे होते की ते 9:15 ऑफिसला येऊन काम करायचे.
टायमिंगचा शिस्त मी त्या दिवसापासून पाळण्याचा प्रयत्न केला होती. आजपर्यंत म्हटलं तरी चालेल. आणि आपण वेळेची शिस्त पाळली नाही तर मग आपल्या कामाला अर्थ नाही. कारण आपण ते दिवसाभराचे नियोजन केलेलं असतं, ते काम होणारच नाही. असं एक कन्सेप्ट त्या पाठीमागे आहे. त्यानंतर या ठिकाणी कसाल मंडळाधिकाऱ्यांनी काम केलं. तिथंही डबल कसाल आणि कुडाळ 2 मंडळाचं काम माझ्याकडे केलं. तिथंही चांगल्या प्रकारे जयराज देशमुख आता कळलेलं आहे. त्याने जर माझी बदली झाली त्यावेळी मला म्हणाले, राहुल भाऊसाहेब तुमची आता प्रमोशनवर बदली झाली म्हणून, नाहीतर मंडळाधिकारीवर झाले असते तुम्हाला सोडलंच नसतं. कारण जे काही मासिक पत्रकं जे काही असायचं मी माझं करून मी तालुक्याला मदत करायचो. म्हणजे महसूलचं जे काही आकडेवारी आहे ते मी करून द्यायचं. त्यामुळे हे उणीव आम्हाला सतत जाणीव होईल आणि राहणार. परंतु तुमचं प्रमोशन आहे आणि त्यासाठी मग मला पुन्हा कणकवलीला 2013 साली निवासी न्याय तहसीलदार काम करण्याची संधी मिळाली. आणि खरं तर तलाठी आणि मंडळाधिकारी हा फील्डचा माणूस, ऑफिस प्रोसेस याच्यामध्ये खूप कामकाजाचं फरक असतं. आणि मग असं वाटतं साहेब म्हणजे काय सह्याच करायचे असतात, पण त्या सह्या कशा करायच्या असतात त्या नायब तहसील झाल्यावर कळालं की फार जबाबदारी असते. कुठेही कसंही सही करून चालत नसतं. आणि त्यावेळी इथली काही ठराविक मंडळी आहेत ते या कार्यालयामध्ये महसूल किंवा एके म्हणून काम करत होते. परंतु 6 महिने एकदम संयम ठेवून कोणाला काही न बोलता आपण त्या गोष्टीचा अभ्यास केला. आणि सर तुम्हाला हे बिल्डिंग नुकतीच त्यावेळी काम चालू होतं, पूर्ण झाली. आणि ज्यावेळी बिल्डिंग शिफ्ट करायची, बिल्डिंगमध्ये सगळं कार्यालय शिफ्ट करायचं होतं, त्यावेळी घाले साहेब होते. ते 1-1.5 महिन्याच्या रजेवर गेले आणि तहसीलदारचं जात माझ्याकडे होते. मला काय माहीत नाही तुमचं ऑफिस शिफ्ट झालं पाहिजे. तसं तिथं फर्निचर नाही, काय नाही, मला काही सांगायचं नाही, ते शिफ्ट झालं पाहिजे. ठीक आहे. संतोष विषय SDO होते. ते म्हणाले पवार सर तुम्ही सगळं करणार, तुम्ही फक्त मनावर घेतलं तर सगळं होऊ शकेल. आणि सर हे जे आपलं जे फर्निचर हे जुन्या ऑफिसमध्ये होतं त्यांना आम्ही कट करून छोट्या दरवाजातनं आत घातलं आणि परत ते मॉडिफाय केलं, त्याला पूर्ण नवीन स्वरूप दिलं. आणि आज जे फर्निचर आहे हे त्याला जो लागणारा पैसा होता त्या सगळ्या कणकवलीतल्या दानशूर व्यक्तीने आणि विशेषतः नामदेव मराठ्याने खूप मदत केली. जुन्या ऑफिसमध्ये सुद्धा मदत केली होती, नवीनमध्ये सुद्धा मदत केली. अशा रीतीने हे सगळं घडत गेलं. आणि बदली मीच मागितली. जिल्ह्यामध्ये खूप काम झालेलं, आपल्याला बाहेर जायचं आहे. घरातले नाखुश होते की आता इतकी सवय झालेली आहे मी बाहेर कसं जायचं. परंतु म्हटलं आपल्या भागात आपल्या लोकांमध्ये आपण काम करतो, जिथं ओळखच नाही तिथं सुद्धा आपण काम करायला पाहिजे. तिथलं चॅलेंजिंग काय असतं ते आपण बघायला पाहिजे. आणि श्रीवर्धनला प्रांत ऑफिसला शिरस्तेदार म्हणून काम केलं. परंतु 2.5 वर्ष काम केलं आणि पुन्हा एकदा रानडे साहेबांना विनंती केली, सर मला सिंधुदुर्गमध्ये पाठवा. आणि त्यांनीच मनावर घेऊन मला ज्या ठिकाणून गेलो त्याच ठिकाणी काम केलं. आणि मी 1/1/19ला निवासी न्याय तहसीलदार म्हणून या ठिकाणी काम केलं. आणि त्यावेळी ही जी काही रचना आपली आहे ते अजून मॉडिफाय करून आम्ही चांगल्या स्वरूपात आणण्याचा प्रयत्न केला. ह्या पाठीमागे उद्देश असा आहे की जो कर्मचारी त्या टेबलवर तिथं बसून काम करतो तो जर स्वच्छ वातावरणात काम केला तर त्याला काम करण्याचं हुरूप येईल. आणि मी कुठेतरी एक वेगळ्या आणि चांगल्या जागेत बसतो आहे त्या रुबाबाने काम करायला पाहिजे आणि जनतेची तत्परतेने सेवा द्यायला त्यांना अधिक हुरूप येईल, हाच एक उद्देश होता. त्या पलीकडे माझं नाव व्हावं असला काही विषय डोक्यात कधीच घेतला नाही. आणि हळूहळू अपघाताने चार्ज मिळाला
आमचं गणित सुरू होतं आणि झालं एकदा सिलेक्शन, यादी वगैरे झाली आणि परत रानडे साहेब कायम म्हणजे महसूल मंत्र्यांकडे OSD होते आणि त्यांना म्हटलं सर आता सिलेक्शन तर झालेलं आहे, पोस्टिंगचा विषय आहे. तर मला म्हणाले कुठं पाहिजे, सिंधुदुर्गमध्ये कुठंही द्या पण सिंधुदुर्गमध्ये ठेवा. बरं बरं ठीक आहे असं म्हटलं आणि ती देशपांड्याचं ती ऑर्डर किती वाजता पडली होती का, पहाटे पडली. ती त्यावेळी असं रात्रीचं व्हॉट्सअप मोबाईल जाग आली की बघायचं कुठे आपली ऑर्डर झाली आणि ऑर्डर मिळाली आणि मला आश्चर्याचा खरंच धक्का बसला की मला इथंच मिळालं. आणि मग खऱ्या अर्थाने म्हटलं तलाठी म्हणून काम केलं, मंडळ अधिकारी म्हणून केलं आणि नायब तहसीलदारही तहसीलदार. खरं आव्हान खूप मोठे मोठे होते, परंतु आपण सगळ्यांनी जो काही उल्लेख केला की संयम वगैरे वगैरे, परंतु मी येणारा प्रत्येक दिवस हा आव्हान समजून काम केलं. इथं येणारा प्रत्येक माणूस हा आनंदाने हसतून बाहेर पडला पाहिजे ही एक कन्सेप्ट डोक्यात ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला. नंतर तर प्यार वादळ असो, कोरोना असो, खूप साऱ्या गोष्टी घडल्या, खूप काही करायचं होतं. परंतु मी मगाशी आपण दुपारी चर्चा केली की मी बाहेर काम केलं आहे, इंटरनल मला अजून खूप करायचं आहे. मी माझंही सहकार्य आपल्याला राहील आणि आपले सगळे कर्मचारी तर मदत करतील. जे आतलं रुपडं बदलायचं आहे त्यात मला हाक मारा, मी नक्कीच सदैव आपल्या कार्यालयासाठी मदत करेल. खरं सर शैक्षणिक क्षेत्रात काम करतात, परंतु असं म्हटलं जातं की वेगवेगळ्या पदव्या मिळण्यासाठी वेगवेगळ्या विद्यापीठामधून पदवी दिली जाते, परंतु प्रामाणिकपणा हा जो आहे हा कोणत्याही विद्यापीठात शिकवला जात नाही. तर ते एक तर तुम्हाला संस्कारातून मिळालं पाहिजे, नाही तर तुमच्यात उपजत गुण असायला पाहिजे. आता हे माझ्या काय असले म्हणत नाही, परंतु ही कन्सेप्ट मी डोक्यात ठेवली की मला हे करा ते करा सांगण्यापेक्षा मला हे करणं योग्य वाटतं आणि सतत ध्यास ठेवलो होतो की येणारा प्रत्येक माणूस त्याचं काम आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना योग्य सकारात्मक त्यांच्याशी बोलून त्यांचं काम करावं हा उद्देश ठेवून काम केलं आजपर्यंत. आणि खरं तर हा निरोप संभारांचा आपल्या मंडळी तुम्ही लोकांनी मला दिला. खरं मी त्या थोडंसं हे की तुम्ही मला बरकं करताय असं वाटायला लागलं, कारण मी इथंच आहे आणि इथंच राहणार आहे. फक्त जाणं येणं करेल किंवा राहील पण तिथं. आणि सर इथं बीडचा माणूस असेल, तलाठी, मंडळ अधिकारी, महसूल साहेब, चतुर्थ कर्मचारी, अगदी गोदाम जे आपले हमाल आहेत, हे सगळ्या लोकांनी इतकं भरभरून मला प्रेम दिलं आणि मला अरे कार्य ही भाषा येत नाही, मग तो लहान मुलगा जरी असेल तरी त्याला आपल्याला आहे. आणि मग गोडाऊनची मंडळी आहे, कोतवाल मंडळी आहे, ह्या सगळ्यांना जे मला आता हे म्हटलं कसं काम करून घ्यायचं. मला असं वाटतं की हे तलाठी भावांना मदत करण्यासाठी कोतवाल करू शकतात, मग त्यांना बोलवायचं, त्यांची मिटिंग घ्यायचं, आपल्याला हे करायचं आहे. आणि अगदी सकारात्मक त्यांनी सुद्धा हे काम केलेलं आहे. आणि म्हणून आज मला असं वाटत होतं की मला बोलता येणार का नाही. मी दोन दिवस म्हणजे बदली झाल्यापासून माझं बसून आहे, हे ऑफिस सोडून जाणार आहे मी आणि हे कसं शक्य आहे मला. पण तुमच्या रूपाने असं हसत चेहरा आज लाभलेला आहे आणि हे सगळी मंडळी खूप सकारात्मक काम करणारे आहेत. त्यामुळे आपण त्या सकारात्मक दृष्टिकोनातनं हे सगळी कर्मचारी मंडळी
बाकीच्या वक्त्यांनी सांगितलं की कणकवली तालुका वेगवेगळ्या कामकाजामध्ये जिल्ह्यात अग्रेसर राहील अशी मी आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा करतो आणि त्यासाठी माझी मदत लागली तर मी सदैव आपल्या सोबत असणार आहे. त्या ठिकाणी खूप लोकांनी जरा हे सगळं बघत असताना चित्रफिती बघत असताना ती चित्रफिती मला माहिती होती, परंतु त्यातले काही वाक्य ऐकताना माझ्या डोळ्यात असून येत होतं, परंतु ते मी ते कंट्रोल केला. परंतु असंच प्रेम आपण सदैव माझ्यावर आपलं राहील असं मी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे आणि आपल्याला सदैव मी ऋणी राहील एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आम्हा सर्वांकडून आपल्या प्रेमाचा निरोप आहे. शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित ढवळ सर आणि पवार सर, इतक्या सगळ्यांची भाषणं ऐकून आणि सरांची एक एक गोष्ट ऐकून मी डोक्यात साठवत होतो की हे गुण आपल्यात पाहिजे, हा गुण आपल्यात पाहिजे, हा गुण आपल्यात पाहिजे, अशी लिस्ट तयार होतो. शेवटी असं झालं की मी लिहून काय घेतलं नाही हे सगळं, कारण इतके गुण तयार होत होते आणि ते लक्षात येत होते एक प्रसंगामध्ये. आपण आता इतकी वर्ष काम केलेले लोक इथं आहेत. माझा अनुभव खूपच 1-2 महिन्याचा वगैरे आहे, 2 महिन्याचा आहे. त्या अनुभवात पण मी बरंच काही शिकलोय सरांकडून आणि शिकत राहणार आहे मला. परंतु हे सांगायचं होतं की आपल्या एकेका सांगितलेल्या प्रसंगामधून मला बरंच काही शिकायला मिळालं, जे की अनुभवातून तर माणूस शिकतोच. तर बरेच जण असं सांगतात की स्वतःच्या अनुभवातून शिकलं पाहिजे, पण एक 30 वर्षाचा कालखंड ज्याच्यामध्ये इतकं चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या पदावर आपण असं म्हणतो की बाबा ह्या पदावर काम करता येतं, त्या पदावर काम करता येत नाही, किंवा या अमुक या पदावरच जास्त अधिकार आहेत, अमुक या पदावर काही म्हणजे तेवढ्या पॉवर्स नाहीत किंवा रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे, जबाबदारी नाही आहे. पण असं काही न करता सरांनी तलाठी असतानाही म्हणजे तितक्याच ताकदीनं काम केलं. सरांनी मंडळ अधिकारी असतानाही तितक्याच ताकदीने आणि त्या पदाला जे आवश्यक आहे त्या पदाकडून जे जे होऊ शकतं, म्हणजे मंडळाधिकारी कार्यालय उभं करणं त्या पदावर असताना लोकसहभागामधून ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती इच्छा असल्याशिवाय होत नाही. तर ती गोष्ट आहे. किंवा आपण जे सांगितले ते प्रत्येक गोष्टीमधून एक एक गुण घेण्यासारखं आहे आणि तो मी नक्कीच आत्मसात करण्याचा प्रयत्न करेन. तसेच मला एक फार हे छान सगळ्यांचं ऐकल्यावर असं वाटलं की मला इथं काम करण्याची संधी मिळाली आणि सर देवगडला आहेत, ते माझ्यासाठी फार म्हणजे माझ्या आयुष्यातली खूप मोठी संधी आणि खूप मोठा आशीर्वाद असणार आहे सरांचा सुद्धा. आणि अशी संधी मला मिळाली, अशी संधी या माझ्या तहसीलदारशिपच्या सुरुवातीच्याच कार्यकिर्दीमध्ये मला मिळाली हे मी माझं नशीब समजतो. आणि सरांविषयी आपण जे बोललात त्याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी आहेत. शिस्त आहे, वेळेवर येणं आहे, किंवा शांत डोकं ठेवून जे काम करणं आहे ते पण मला शिकायला मिळणार आहे किंवा मी त्याच्यामध्ये प्रयत्न करीन त्याप्रमाणे वागण्याचा. अशा काही गोष्टी आहेत. आता ॲक्च्युली निरोप समारंभामध्ये ज्या ज्या गोष्टी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी आल्या तर त्या आपण सर्वांनीच जे तलाठी पदावर कोणीतरी बोलताना म्हटलं की तलाठी असेल, मंडळाधिकारी असेल, कोणी असेल, आता जे नवीन आहेत किंवा जे थोडासा कमी कालावधी झालेला आहे सर्व्हिसचा, त्या सर्वांनी ह्या गोष्टी त्यांच्याकडून शिकल्या पाहिजेत. तर आपण सर्वांनीच या निरोप समारंभाचा क्षणाचा एक इथलं फलित असं गृहीत धरूया की सरांचे जे गुण आहेत त्यातले किमान एक 100 गुण असतील तर त्यातले 10 तरी गुण आपण आत्मसात करूया आणि आपल्या महसूलमध्ये चांगलं काहीतरी अजून काम करण्याचा, आपल्यामुळं काहीतरी एक अजून चांगलं भरीव योगदान इथून जाताना 3 वर्षाचा आपला कार्यकाल पूर्ण करताना कुठंतरी काहीतरी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह ॲडिशन जे म्हणतो आपण त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि मला
मी सरांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचं म्हणणं हा प्रमुख एकदम एक सरांच्या नाताची तरी बरोबरी करण्यासाठी किंवा सरांच्या मी मला पण म्हटलं की बेंचमार्क एक सरांनी सेट केला आहे तो खूप मोठा आहे आणि त्या बेंचमार्कला पोहोचण्याचा आपल्याला त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील, मला स्वतःला खूप प्रयत्न करावे लागतील, परंतु आपल्या सहकार्याने मी नक्कीच त्यापर्यंत पोहोचण्याचा आणि कणकवलीच्या ज्या वारंवार जो उल्लेख झाला की सामान्य माणसांना ह्या सगळ्याचं एड म्हणजे सगळे जर किस्से किंवा सगळे घटना आहेत त्याचं सर मला मी असं आकलन केलं की सगळ्याचा एक मेन केंद्रबिंदू काय आहे तर तो सामान्य माणूस आहे. तर त्या सामान्य माणसाला जर तुम्ही न्याय देत राहिलात किंवा तिथे कुठे तुम्हाला त्याला गरज असेल महसूल विभागाची किंवा अधिकारी म्हणून माझी म्हणा किंवा आपण सगळे सहकारी म्हणून आपली, तर तिथं आपण त्यांना मदत देत राहिलो तर खऱ्या अर्थानं आपण पवारसाहेबांना निरोप समारंभ दिला आणि खऱ्या अर्थानं पवारसाहेबांचे गुण आपण आत्मसात केले हे असं होईल असं मला वाटतं. जास्त आपला वेळ न घेता मी थांबतो. त्यांच्या आईने जी 7वी शिकली होती ती कादंबरी वाचली होती आणि त्या आईने हट्ट धरला होता की कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा लेखक राहतो, मला या लेखकाला भेटायचं आहे. आणि योगायोगाने त्यावेळी डिव्हिजनल कमिशनर माझे मित्र रमेश शुबाळे की जे कोकण विभागीय डिव्हिजनल कमिशनर होते त्यांच्या निमित्त त्यांची माझी भेट झाली आणि मग प्रमोद नलावडेने मला त्यांचं कळलं की मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात इकडे दिगवळ्या नावच्या गावामध्ये राहतो आणि मग एके दिवशी स्वतः आईला घेऊन माझ्या घरी आले होते की लेखक कसा असतो हा बघायला. देशपांडे सर तुम्ही माथेरानसारख्या रानातनं आता खऱ्या वनामध्ये तुम्ही आलेले आहात. तर माथेरान म्हणजे आम्ही सगळ्यांनी वेगळा अनुभवलेला आहे, पण तुम्ही देखील अशा एका गावामधला येता आहे की ज्या गावामध्ये निसर्ग नाही, ज्या गावामध्ये अनेक वेळा दुष्काळ आपण तिथे अनुभवला, पण अचानक तुम्हाला कोकणामधल्या या सगळ्या प्रेमळ ज्याला एक वेगळ्या प्रकारची दृष्टी असेल असा माणूस स्वतःच्या कर्तृत्वाने किती मोठा नंदुरबारचा सुपुत्र होऊ शकतोय आपण पाहिलं. मला याची विलक्षण मैत्री माझे मित्र समीर घाण्यांमुळे झाली. समीरनी खरं म्हणजे यांची ओळख मला करून दिली आणि मग त्या दिवसापासून मला एक माझे छोटे भाऊच वाटायला लागले. ज्यावेळी मी इकडे जिल्ह्यामध्ये आलो की पहिल्यांदा फोन करतो मी तुमच्या जिल्ह्यात आलोय, मी त्यांना शब्द वापरतो तुमच्या जिल्ह्यात, कारण माझा जिल्हा आय बॉर्न हिअर, हे माझं जन्मदिन नसलं तर माझं मूळ गाव, पण नंदुरबार सारख्या एका तिकडच्या म्हणजे आदिवासी दुर्लक्षित असणारा 18 प्रगत विश्व दारिद्र्य असणाऱ्या अशा या गावामधला हा एक मुलगा ध्येयाने झपाटून अतिशय त्या काळामध्ये दारिद्र्य काय असू शकतं, घरामधला झालेला अपमान काय असू शकतो, घर सोडावं लागलं आणि मामाच्या गावी जाऊन गेले. मला आठवण झाली ती गाडगे महाराजांची आठवण झाली. म्हणजे तुमचं आयुष्य आणि गाडगे महाराजांचं आयुष्य जवळजवळ सारखंच एक ते मला सांगावं लागेल. गाडगे तुम्हाला माहिती असेल की अमरावती जिल्ह्यामधल्या दर्यापूर नावामधल्या ते शेगाव नावाचं एक गाव होतं, त्या गावामध्ये त्या डेपूचा जन्म झाला. म्हटलं तर श्रीमंत घराणं होतं, म्हटलं तर परिस्थिती खूप चांगली होती, पण त्या गावामध्ये अंधश्रद्धा होती. कारण ते शेगाव जे होतं हे सगळं परीट समाजातलं गाव, विदर्भामध्ये त्याला वट्टी हा शब्द वापरला होता. या परीट समाजामध्ये श्रद्धा होती की गावामध्ये कोणी आला कुठलाही कार्यक्रम असो काही असो, जसे आपलं कोकणामध्ये पण आहे बघा की काही आलं की पहिलं कोंबडं कापायचं, बोकडं कापायचं, त्याच्यावर हवी तेवढी दारू द्यायची. येणाऱ्या पाहुण्याला दारू दिली नाही, मटण दिलं नाही तर देवाचा कोप होईल. अशा या अंधश्रद्धेमध्ये या जानोरकर कुटुंबामध्ये जे कर्ते पुरुष होते त्याचे वडील रसात राहायला गेले दारूमुळे, अंधश्रद्धेमुळे. आणि इतकी गरिबी आली की काय करावा प्रश्न पडला. घरच्यांनी हाकलून जवळजवळ डेबूला दिलं आणि त्या 6 वर्षाचा डेबू आपल्या आई बरोबर तिकडे आजोळी गेला, मामाकडे गेला आणि मामाकडे गेल्यानंतर माणसाचं आयुष्य बदलतं असा महाराष्ट्राच्या अनेक इतिहासामध्ये आहे. तिथे प्रेम मिळतं, आईचं आजोबांचं प्रेम मिळतं.
या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर मला असं कळलं की पद महत्वाचं नाही, त्या पदावरती योगायोगाने कधीतरी बदली होत असते. त्या पदावर राहून माणूस पण जगण्याचं काम तुम्ही कसं करता हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही अस्वस्थ झाला, तुमच्या डोळे पाणावले, त्याचं कारण एक प्रेम आहे. तिथे तुम्ही बघितलं नाही की हा चतुर्थ क्लासचा माणूस आहे किंवा हा कामगार गडी आहे. म्हणजे ह्या तहसील कार्यालयाचा परिसर मी पाहिलेला आहे, सगळीकडे अशी गुरं उभी असायची आणि त्या गुरांचं सगळं शेण पडलेलं असायचं, यावंच सुद्धा त्याची वाटत नव्हतं. आणि अशा या परिस्थितीत या माणसाने विलक्षण जो कायापालट केला. खरं म्हणजे महसूल डिपार्टमेंट खूप काही चांगले प्रतिष्ठा आहे असं नाही समाजात. महसूलकडे बघण्याचा समाजातला वेगळा दृष्टिकोन आहे, ते इथे बोलायचं कारण नाही. पण अशा या सगळ्या डिपार्टमेंटने देखील चांगल्या स्वभावाची, निष्ठेने आणि कर्तृत्वाने काम करणारे अनेक मंडळी आज महाराष्ट्राने पाहिली आहेत, अनुभवली आहेत. त्यातलं तुमचं नाव घेतलं जातं. म्हणजे ज्यावेळी मी अनेक वेळा प्रशासकीय लोकांचं आम्ही गप्पा होतात, काही साहित्यिक निमित्त भेटी होतात, मनोज अनेक वेळा तुमचं नाव काढतो. आज मनोज IAS ऑफिसर झालेले आहे, मनोज रानडे. ते अगदी योगायोगाने माझं अगदी फॅमिली फ्रेंड आहेत. ते ठाण्यातलेच, आमच्या ठाण्यामध्येच राहतात. अशा या सगळ्या लोकांबरोबर काम तुम्ही करत असताना कुठलाही प्रसंग असा तो कसा हाताळावा हे तुम्हाला प्रशासनामध्ये खरं शिकवलं जातं. UPSC MPSC मध्ये मला आठवतं सुधामूर्तीची एक गोष्ट. सुधामूर्ती अशाच IAS ऑफिसर लोकांच्या ट्रेनिंगला म्हणून गेल्या होत्या आणि त्या ट्रेनिंग मध्ये एक IAS ऑफिसर उठून उभा राहिला आणि म्हणाला की मॅडम, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या समोर एखादी समस्या उभी राहिली, जसे आता यांनी पाहिले आपण चित्रफितीमध्ये, व आपल्या घरामध्ये एखादा प्रॉब्लेम झाला की आपल्याला सावरता येत नाही. हा माणूस खरं म्हणजे आपलं कणकवली सेन्सिटिव्ह आहे राजकीय दृष्ट्या, हे सांगायला नको. अनेक गोष्टी हाताळायला लागतात वेगवेगळ्या पातळीवरती देखील. पण अनेक पातळीवरती हा माणूस अतिशय संयमाने, शांतपणे जे काम करतोय ते मला इथे सुधामूर्तींचं उदाहरण आठवलं. सुधामूर्तींना त्या एका होऊ घातलेल्या IAS ऑफिसरनी विचारलं की तुमच्या समोर समस्या उभ्या राहिल्या की तुम्ही कसं काय करता, कॉम्प्लिकेटेड झालं तर कसं तुम्ही हाताळता. थोडा वेळ सुधामूर्ती पण गोंधळले की याचं कसं काय उत्तर द्यायचं, कोणता प्रश्न उभा राहील सांगता येणार नाही. त्या शांतपणे म्हणाल्या की मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या गोष्टीमधनं तुम्ही बोध घ्या. ठीक आहे म्हणाला. आणि मग त्या सुधामूर्तींनी गोष्ट सांगितली, रामायणाची गोष्ट सांगितली. रामाचं झालं युद्ध सांगितलं. रामाचं आणि रावणाचं युद्ध लंकेमध्ये झालं होतं आणि युद्धामध्ये लक्ष्मण मूर्छित झाला. आणि मग लक्ष्मण मूर्छित झाल्यानंतर प्रश्न आला की आता याला शुद्धीवर कसं आणायचं. कुठेतरी डॉक्टर आला आणि डॉक्टरने पाहिलं आणि सांगितलं की तुम्हाला एक काम करावं लागेल, संजीवनी नावाचं एक औषध आहे, ते औषध तुम्हाला तातडीने 24 तासात आणून द्यावं लागेल आणि ते मिळणार आहे द्रोणागिरी पर्वतावरती. तुम्हाला मॅडम ही गोष्ट तर आम्हाला माहिती, या गोष्टीचं काय आहे म्हणजे उत्तर काय, तुम्हाला काय सांगायचं. त्यावरती आम्हाला इथेच तर माझ्या उत्तराला सुरुवात होते. आता द्रोणागिरी पर्वताला जाणार कोण, संजीवनी विद्या आणणार कोण. नेहमीप्रमाणे सगळ्यासमोर हनुमंताचं नाव आलं. हनुमंताला सांगितलं, तहसीलदार साहेबांनी आदेश दिला की जाओ भाई आपको लेके आना है. आणि मग हनुमंत गेला द्रोणागिरी पर्वतावर आणि हनुमंताने पाहिलं की द्रोणागिरी पर्वत एवढा मोठा आहे, या पर्वतावरती कमी वेळामध्ये ती संजीवनी वनस्पती शोधायची कशी, या अडचणीमध्ये असताना तो शांतपणे उभा होता. आणि मग त्यांनी ठरवलं तर तुम्हाला माहिती आहे की त्याला एक दिव्य शक्ती होती, त्या दिव्य शक्तीचा त्याने वापर केला आणि हनुमंत त्या डोंगरात द्रोणागिरी पर्वतापेक्षाही मोठा झाला. आणि मग त्याने असं खाली वळून पाहिलं तर छोटासा असा गोलसा असा तो द्रोणागिरी पर्वत दिसायला लागला. त्याने हात घातला आणि तो पर्वत उचलून घेऊन आला. तात्पर्य असं आहे, इतकी संकट आली, त्या संकटावरती यांनी त्या हनुमंताप्रमाणे कुठे विचलित न होता
त्या प्रॉब्लेमला मोठा त्याने होऊ दिला नाही. आपण प्रॉब्लेमला मोठा कधीच होऊ द्यायचा नाही. आपण त्याच्यापेक्षा मोठे आहोत, कारण परमेश्वराने आपल्याला बुद्धी दिली आहे की कशी टॅकल करायची. ही जर गोष्ट आपल्या लक्षामध्ये आली तर असे अनेक पवार साहेब आदर्श, अनेक तरुण काही आमची मंडळी इथे आहे, हा आदर्श खरंच घ्यावा. मला ते दीक्षांतीचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं की तरुण आहे. मला वाटतं सेकंड तुमची इथे पौष्टिक आहे, पण आपल्यापेक्षा सिनियर माणसाकडनं आज तर त्यांच्याकडे खूप आव्हान आहे. प्रामाणिकपणा त्यांनी मान्य केलं की खरं म्हणजे ही सगळी यादी मी लिहून द्यायला पाहिजे होती. ही प्रामाणिकपणा एखाद्या अधिकाऱ्यामध्ये असणं ही देखील जिवंतपणाची लक्षणं आहेत, विकासाची लक्षणं आहेत. हीच प्रामाणिकपणा त्यांना कदाचित या व्यक्तीप्रमाणे ते कदाचित पटकन काही काळामध्ये कलेक्टर पण होऊ शकतात. याला पटापट प्रमोशन होऊ शकतं, कारण ते डायरेक्ट तहसीलदार आहेत. यांनी तलाठीपासून सर्वसामान्य माणसांची गरिबी काय असते, दारिद्र्य काय असतं, अडचणी काय असतात, आणि कोकणातल्या तर अडचणी फार आणखी वेगळ्या आहेत, प्रचंड वेगळ्या अडचणी. मी जातो त्याच्यात ना. हे मला स्वतः प्रमोदजी एकदा म्हणाले की रवस काही करा, पण सातबारा करू नका तुमच्या आयुष्यात. सातबारा झाला की तुमचं आयुष्याची कटकट सुरू झाली, ठाणे ती कणकवली तुम्हाला यावंच लागणार. आणि त्याच्यात मास्टरी म्हणजे आमचीच ना, तलाट्यांची. त्यात ती मास्टरी आहे. हे आता तर फार सोपं झालं इलेक्ट्रॉनिक, पण तलाट्याने ठरवलं ना एखाद्याचं तर आयुष्य बदलू पण शकतात. ही माझी समज आहे, सगळ्यांची चर्चा आहे सगळ्या समाजामध्ये. एवढी मास्टरी तुमच्याकडे आहे, म्हणजे कलेक्टर देखील तलाट्याला काही बोलू शकत नाही, एवढा अधिकार तलाट्याला असतात. आणि म्हणून प्रमोदजी मला म्हणाले होते की बाबा जागा बिगा काही विकत घेऊ नको, पण वडिलांच्या नादी लागलो आणि ती जागा विकत घेतली दिगवड्यामध्ये. आणि मग वडील गेले आणि अचानक मध्ये सगळं सांभाळावं लागलं, आणि मग आता प्रत्येक महिन्यात यावं लागतं. आता दोघंही रिटायर झाल्यामुळे बायकोही माझी रिटायर झाली, ती ठाणे महानगरपालिकेमध्ये ऑडिटर होती, ती पण रिटायर झाली. मग तिला रिक्वेस्ट करायला लागतं, चल बाबा माझ्याबरोबर. याची तिची मानसिकता नसते अजिबात. कोण झंझटी करणार कोकणात जाऊन. पण त्या सगळ्या माझ्या वडील गेल्यानंतरच्या प्रवासात अगदी आमचे मित्रवर्य पवार साहेब यांनी अगदी भावाप्रमाणे मदत केली. मला सातबारा वाचताही येत नव्हतं. माझा मित्र इथे माने आहेत, राजेश आहे, ज्यांना आपला पाठवतो, जा बाबा काय ते बघा. वाचताही येत नव्हता, काहीच त्याची खरी गरज वाटली नाही. पण आयुष्याच्या टप्प्यावरती अगदी तुमचं मुनगेकर कौतुक करतात. परवा एका आम्ही एका कार्यक्रमात होतो, मी म्हटलं आपले पवार साहेब देवगडकर बरं झालं माझ्या गावात. उत्कृष्ट लेखक आणि साहित्यिक डॉक्टर प्राध्यापक प्रवीण ढवळ, नूतन तहसीलदार दीक्षांत देशपांडे, तसेच कणकवली मंडळाधिकारी, तलाठी, क्लार्क, कोतवाल आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.